जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अतुल क्रिएशन. मित्रांनो, मी काही दिवस अगोदर आपल्या टेलिग्राम चॅनलवर एक पोल टाकला होता. त्यामध्ये असं विचारलं होतं की आपला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या कन्सेप्टवर हवा आहे. तर तुमचा सर्वांचा रिस्पॉन्स हा फोटो एडिटिंग या कन्सेप्टसाठी सर्वात जास्त आला. त्यामुळे आपला आजचा व्हिडिओ हा फोटो एडिटिंग या टॉपिकवर आहे. मित्रांनो, मी तुम्हाला लाईटरूम प्रेसेटची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि त्याचा पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे. तुम्हाला काहीही करायचं नाही आहे. तुम्हाला फक्त पासवर्ड बघायचा आणि लिंकवरून प्रेसेट डाउनलोड करायचं आणि त्याच्या सेटिंग कॉपी करून तुमच्या फोटोला पेस्ट करायच्या. तुमचा फोटो लगेच तयार होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ खूप जबरदस्त झालेला आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण बघा. जर तुम्हाला पासवर्ड हवा असेल तर व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करायला विसरू नका, कारण आपण तिथे सुद्धा आपलं सर्व मटेरियल अपलोड करत असतो. तर थोडाही वेळ न घालवता बघूया आपल्या मागील व्हिडिओवरील 3 जबरदस्त कमेंट आणि सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला.